2 वर्ष झाली आजारपण येतं. कोणी निमंत्रण दिलं तर वखरचे साथ घेऊन त्या निमंत्रणात मी हजर राहण्याचा प्रयत्न करतो. अनेक वर्ष लहानपणापासून मयत किंवा कोणाचं लग्न कदा एक चुकवणं सोबत तालुक्यात म्हापसा अनेक बाजूच्या गावाने आणि पक्षफुटीच्या राजकारणात मी कदाचित भाग घेऊन ना जरी मी आमदारच्या इथून मागे पडला तरी मी आज लोकमानसात सर्वसामान्य माणसात त्यांच्या पुराशी अजूनही मग ते लोक आपल्या पुराशी काळजी करतात. मी आजारी असल्या कारणानं मी माझं मत घालण्यापुरतं मी मतदान केंद्राचे जाण्याचा प्रयत्न करतो आणि योग्य अशा उमेदवाराला माझं स्वतःला मत करतो. मी दुसरं मत घाल म्हणून सांगू शकत नाही की मी त्या लोकांनी काहीच करू ना ह्या लोकांनी आता जे निवडणूक उभे राहतो त्या लोकांनी काय करू ना त्यांच्याबद्दल काय सांगा. लास्टाचा एकच प्रश्न की पहिलीचं राजकारण आणि आत्ताचं राजकारण रामेश्वरात बरं होय ना. आताचं राजकारण मुंबई राम बगल में चुरी पहिलीचा राज्य भाऊचा राज्य होता त्या रामराज्य आणि खरोखरच त्या राज्य बघणाऱ्या लोकांना अजूनही दिसतं की आता तर आदलो काळ कसो असतो. आम्ही भाऊच्या राज्यात काम करणारे भाऊचे कार्यकर्ते म्हणून आम्ही निष्ठेन मोग पक्षात प्रवासाचा प्रयत्न केलो. पुढच्या दिवस कसं यायचं सांगता येईल. बरोबर.